या चला ओपन. टी-शर्ट तुझा हा किचन सेट आलेला आहे. चला ओपन करा. एवढा लगेच आलाय. जीव थांबली त्याला लगेच स्वीट गिफ्ट मिळालंय. हे बघ पिल्लू याच्यात ऍक्सेसरीज आहेत सगळ्या. बघ फॅनला कवर. वाव. इकडून बसा म्हणजे तुम्ही येणार व्हिडिओ मध्ये. जस्ट फेस टू दिस साइड. मोबाईल सगळ्यांना दाखवा. असं इथं बस. हो सुपर. आणि गॅस पण आहे. पण इकडे पण हे महत्वाचं आहे ना सगळं. काय काय भेटले. कप, बशी, केचप बॉटल. याचे स्टिकर्स आतमध्ये असतील. बघ ये शिशाचा किचन सेट. बघ स्टोव. वाव. हे बघ याला हँडल आहे. हे एवढं घेऊन जाऊ शकतो आपण कुठे. ओके आता ओपन करायची याला. इथं कसं मागं हे तुमच्याकडे ठेवा. हे सगळं बाजूला आले. ओके झाले. आता बघा इथं क्लिप आहे का. असे क्लिप काढायचे आहे. ओके ओके. पहिले वेळेस काढले आपण. अरे परत लागलं. लागतंय ते परत. झालंय. निघालंय. बघ सरळ ठेवायचे. दिस इज युअर गॅस स्टोव. तुला असं करायला होतं ना. हे बघ ऑफ आणि ऑन. ओके इथं पण येतो. ओ निघालं. वाव काय काय पिल्लू बघा. उई टॅग पण आहे. स्क्विश स्क्विश करायला टॅग पण आहे मम्मू. पण आता आपल्याला पुढचं पण लावायचंय नाही का. आता हे बघ पिल्लू. गुदगुदू. होय ओव्हन मध्ये ठेवायचे वाटतं. वेर इज अवर ओव्हन. अरे ओव्हन. हे बघ ओव्हनचं डोअर. हे बघा चिमणू आता. स्टिकर्स. So very pretty. Okay, this is the base. आता काय खेळ काय काय चालेल काय माहिती काय चालेल. सगळं चालेल जॉबचं. कुठे लावले. These are new. अगं बाई छोटंसं स्टिकर. छोटू. हे बघ मम्मू याच्यात लावायचं. माझं पिल्लूचं किचन सेट आहे मम्मी आणि ईशा आता रोज कुकिंग करणार आहे.
ओके शिशानू, तू काय बनवणार आहे माझ्यासाठी आणि मम्मीसाठी? हे बघ पिझ्झा, म्हणजे पिल्लूच्या ओव्हन मध्ये पिझ्झा. होय होय, उलट झालं की काय? मम्मू इथे इकडे दाखवलाय बघा इन्स्टॉलमेंटचा फोटो. दे. हा हँडल मागून मम्मी. वाव. चिकन अँड पिझ्झा. आपण ते चिकची मम्माच खाली आणि चिका तर रडते. चिक नाही रडत. ती जी आपण जी कोंबडी खातो ना जॉबी, तिला पिल्लू नसतं. चिक तिला चिकच नसतं. चिक बेबी. चिक बेबी छोट कसं करतो ते मॅबी. बघ किती छान दिसते. वाव. आता हे तयार झालंय. आता याला डोअर लावायचे. डोर. डोअर. डोळ्याला काही दिले का? कोणी लावलं इथे स्टिकर कोणी लावलं की? आणि मग आपल्याला दुसरीकडे लावायचं असेल तर मग नंतर काढू आपण जॉब. नको नको ते नाकात. इथे लावायचं तर लाव. नवीन प्रिंट करून घेऊ आपण काय. ओ माय गॉड, काय लिहिलंय त्याच्यावर सांग मला. हे ओव्हनचं आहे. आतमध्ये किचन सेट. थांब, कुठे लिहिलंय बघू आपण किचन सेट. वन. हे बघ इथे लिहिलंय. थांब पिल्लू पिल्लू, हे बघ हे बघ हे बघ हे बघ, इथे लाव इथे लाव इथे लाव इथे लाव इथे लाव जोबी. बरं ठीक आहे, राहू ठेव राहू. हात नका लावू. इंडक्शन मी केलं. ही लावायची मग इथं. नो फायटिंग. Yeah. You both look good in the video. Yeah. जुबू इथे लावणार आहे मम्मी. आता जुबू आम्ही 2 स्टिकर लावलेत मम्मी. जुबू इथे लावायचं. इथे लावायचं किचन. ये गुड. तुम्ही छान लावताय का? पिल्लू त्याच्यात आपली बॅटरी टाकावं लागणार आहे ना. मम्मी मे बी गेट टेस्टर. मम्मी ग टेस्टर टेस्टर What? टेस्टर आणि सेल. Sell. टेस्टर. तेल कशात माहिती का तुला? अच्छा. 2 तर याच्यात टाकले छोट्या बिन मध्ये एक आणि 2 याच्यात आपल्या फिशिंग मध्ये. अरे इथे काय झालं? शूटिंग काढते आपण असं काय नाही. We have a screw over here आणि याचे 3 सेल बसणार आहे. आपल्याकडे 2च आहेत. इथे पण स्टिकर आहे. इथे कोणते बघू हा कोणते. हे थांब, अजून आपल्याला हे लावायचे. हे नेट आहे आतमध्ये. हो खरंच.
पिंग पॉंग पिंग पॉंग पिंग पॉंग. ड्रॉ. थांबा पिल्लू. एवढंच निघाले का? कुठं लावायची ते सांगा. तिथं नको. हा शोधू कुठं लावायची. ते फोटो मध्ये असेल ना. काय दाखव मला. काय लिहिले त्याच्यावर. सुपेरियर. सुपेरियर कशावर लावायचे. तू कपवर लावू शकतो ते. कप आपले. या. कपवर लावते ना आपल्याला सुपेरियर. या तुम्हाला जे आवडते त्याच्यावर लावा. आपल्याकडे केचपला पण आहे बरं का. हे बघ कसं लावलंय. हा हे याच्यावर आहे पिल्लू. चमच्यावर. हे बघ चमच्यावर पण आहे याच्यावर पण आहे बघ. सुपर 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 सुपेरियर सुपेरियर सुपेरियर. तुझ्या हातात कोणतं आहे. तुझ्या याच्यात याच आहे. याला त्याच्यावर पण आहे. चल हे उघडू द्या. याच्यात आपण सेल टाकायचं ना. मग उघडून गेली रे. स्टिकर असतील ना. कुठे राहणार आहे. कुठे ठेवले बाळांनी. त्याची सेल टाकायची जॉब आहे आपल्याला. सेल टाकतो मी. चमचा रेडी. हे बघ चिमणो. बिल्लू वर ठेवणार नाही आपण. बिल्लू तयार करून ठेवायची.
ये हे बघ पिल्लू लावा. अजून बनायचे हे बघ खूप मोठं होणार ते. हे बघ रेडी. हे बघ आता ना आपण 1 मिनिटं थांबा तू चिमू. आता याला आहे ना आपण अजून वर लावायचे. खूप वर येणार आहे अजून हे. खूप वर येणार आहे. खूप वर येणार आहे. हे बघ, चालू कर तू तुझं भांडे ठेव. हा आणि झालं ना शिजून किंवा बंद करून टाका शिजून. हा बंद कर मग त्याला आता. हा कर. ये बंद केलं. हो अगं मला अडकून तर दे माझी चिमणी. मला वाटते थोडं वर घ्यावं त्याला. थांब आपण त्याला थोडं वर लावू. चम्मच लावू आपण इथं लाव. इथं लावू ना आपण चम्मच लावू. हे बघ चम्मच किती छान दिसतंय आता. कुठे गेलं आपलं. अरे ग्रीन कलर हे दे मला. हे लावू पण इन्स्टॉल इथं. जमतंय का मला. आपण एवढं सुंदर बनवलंय की तोडू नाही शकत. पिल्लू तोडू नका काय. छोट कसं का. मला वाटतं एकदम मस्त झाले. आता आपलं वरची कॅप राहिली आहे.